हाय मी त्रिवेणी। तर आज आपण दालच्या सोबत लागणारा जो राईस आहे त्याची रेसिपी बघणार आहे। तर दालच्याची जी रेसिपी आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला देईन। तर या इथं एक पातेले घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पोह्याचे 4 ते 5 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। तर त्याच्यामध्ये सुरुवातीला मी जिरं टाकून घेणार आहे। अर्धा चमचा पोह्याचा जिरं टाकलेलं आहे, त्याचबरोबर लसूणची पेस्ट टाकलेली आहे। जवळजवळ 10 ते 12 लसूण पाकळी होती त्याची पेस्ट टाकलेली, 1 इंच अद्रकची पेस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये। हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय। हे अद्रक आणि लसूण हे तेलामध्ये छान परतून घ्यायचंय। बऱ्याचदा काय होतं की आपण दालचा छान असा जशी रेसिपी आहे किंवा जसा कर त्याची पद्धत आहे करण्याची त्या पद्धतीनं दालचा बनवतो, पण त्याच्याबरोबर जो लागणारा भात आहे, आम्ही भात म्हणतो, तर त्याच्याबरोबर लागणारा जो राईस आहे तो आपण व्यवस्थितरित्या पद्धतीनं करत नाही। तर आचारी लोक राईस सुद्धा त्यांचा या पद्धतीनं करतात। राईस खातो तो एकदम टेस्ट लागते, कारण त्यांनी राईस बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये अद्रक लसूण ह्या गोष्टी वापरलेल्या असतात। आणि आपण काय होतं घरी दालचा बनवतो आणि प्लेन राईस बनवतो, त्यामुळं जशी आपल्याला हवी तशी आपल्या दालच्याला टेस्ट येत नाही किंवा खाताना ती मज्जा येत नाही। तर तुम्ही या पद्धतीनं दालचा बनवल्यानंतर राईस सुद्धा या पद्धतीनं बनवा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की खाताना दालचा राईस कसा वाटला। आता हे अद्रक आणि लसूण छान भाजले गेले, तर याच्यामध्ये मला थोडासा स्ट्रॉंग फ्लेवर आवडतो, तर हे बारीक पण करून टाकता येतं, पण माझ्या दोन मुली अन्ना खूप तिखट वाटेल त्यामुळे मी जास्त बारीक करून नाही टाकत। तर एक आपली जी साधी वेलायची आहे ती घेतलेली आहे, दालचिनीचे 2 ते 3 तुकडे आणि 2 लवंग घेतलेले आहेत, याने आणखीन स्ट्रॉंग फ्लेवर येतो ह्या राईसला। आता याच्यामध्ये आपल्याला जो हा बारीक चिरलेला कांदा आहे तो 1-3 मिनिट छान असा मऊ होईपर्यंत भाजायचा आहे। एकदम असा गुलाबी तांबूस रंग आला पाहिजे त्याला। कांदा आपला मस्त असा भाजलेला आहे, तुम्ही कलर बघू शकता याचा, खूप छान भाजलाय कांदा। कांदा जर तुम्ही व्यवस्थित नाही भाजला तर या राईसची आपल्या चव बिघडणार आहे, त्यामुळे कांदा तुम्ही छान असा बारीक गॅसवरती भाजा 4 ते 5 मिनिट। आता हे हिरव्या मिरचीचे 3 ते 4 हिरव्या मिरचीचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले, जेणेकरून हे माझ्या मुलींना काढता यावेत अशा पद्धतीनं मी कट केलेले आहेत। आता हे तेलात छान 1 मिनिट भर असंच परतून घेणार आहे। कांद्याचा आपला रंग छान मस्त असा बदललाय। याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे। आता हे छान मिक्स झालंय आपलं, तर याच्यामध्ये मी जवळजवळ 1 तांब्या हे थंड पाणी गरम नाही केलं मी। आता मी या स्टेजला गॅस फुल करणार आहे म्हणजे पाणी लवकर गरम होईल। 1 तांब्या पाणी ओतून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये माझ्या आवडीनुसार मी मीठ टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ ऍड करू शकता। आता हे पाणी छान कोमट झालेलं आहे, तर मी या इथे हा चांतारा तांदूळ आहे तुम्ही कोणत्याही तांदळाचा बनवू शकता, पण शक्यतो दालच्या सोबत याच तांदळाचा बनवतात। तर हा जो मी स्वच्छ नीट करून मस्त असा धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्यांनी, हा सगळा तांदूळ याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे। तुम्ही दालच्या सोबतच हा राईस खावा असं काही नाही, तुम्ही असंच एक वेगळा पद्धतीचा राईस म्हणून सुद्धा हा बनवून नक्की खाऊ शकता। फक्त हा राईस खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो, किंवा डाळी बरोबर सुद्धा, डाळ फ्राय बरोबर सुद्धा हा राईस तो या पद्धतीने केलेला राईस
याची चव अद्रक आणि लसूणच्या पेस्टमुळे खूपच छान चव येते। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी। तर आता आपल्याला हा शिजण्यासाठी ठेवायचा आहे। तर तुमच्या तांदळाला किती पाणी लागतं? प्रत्येकाचा तांदूळ वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या तांदळाला शिजण्यासाठी पाणी वेगवेगळं क्वांटिटी मध्ये लागू शकतं। तुम्ही तुमच्या तांदळानुसार पाणी वापरा। आता मस्त असा आपला राईस तुम्ही बघू शकता शिजत आलेला आहे। तर या स्टेजला आपल्याला काय करायचंय, तर याच्यामध्ये लिंबू, हे चतकोर लिंबू आहे, हे थोडंसं एक 10 ते 20 ड्रॉप याचे याच्यामध्ये मी पिळून घेणार आहे। का पिळणार आहे, तर याच्यामुळे काय होतं की आपला जो राईस आहे तो बिलकुल चिकट होत नाही, अगदी सुटसुटीत होतो। आणि दुसरं सिक्रेट असतं सुटसुटीत राईसचं, ते म्हणजे तेल। तर तेल ऑलरेडी आपण फुंडणीत टाकलेलं आहे, त्यामुळे या राईसला तेल टाकायची काही गरज नाही वरून। आणि कच्चं तेल अर्धा चमचा वरून जरी टाकलं तरी चालतं, म्हणजे काय होतं की हा एकदम सुटसुटीत छान होतो। आणि या पद्धतीने या स्टेजला शिजत आला की हा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कोथिंबीर, जे फोडणीला जिरी, कांदा जो घातलेला आहे तो अगदी छान पद्धतीने याच्यामध्ये मिक्स होतो। आणि या पद्धतीने आता याला काय करायचं, झाकण ठेवून आणखीन 1-5 ते 10 मिनिटं पूर्ण शिजेपर्यंत शिजवून घ्यायचंय। आता याच्यावरती झाकण ठेवून घेते। आता आपला राईस मस्तपैकी शिजलेला आहे, पण याला मी 1-5 मिनिट झालं गॅस बंद केला आणि 5 मिनिटं झालं झाकण न काढता अशाच पद्धतीनं हा ठेवलेला होता। तर उघडून बघूयात आपण याला। आता मस्त किती छान वाफ आहे बघू शकता तुम्ही, मस्त सुटसुटीत असा आपला राईस तयार आहे। तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने एकदम सुटसुटीत दाणे त्याचे दिसतात। तर आपण या वाटीमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते थोडासा, एकदम तुम्ही बघू शकता सुटसुटीत असा शिजलेला आहे। मस्त तुम्ही बघू शकता किती गोड असा आपला हा राईस शिजलेला आहे, एकदम मोकळा छान झालेला आहे, अगदी चिटकलेला नाहीये हा। जर तुम्हाला माझी ही दालच्या राईसची, म्हणजे दालच्या सोबत जो राईस लागतो त्याची रेसिपी, तुम्ही डाळी सोबत पण हा खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं पण खाऊ शकता, खूप छान लागतो। जर माझी ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। या व्हिडिओच्या खाली छोटंसं लाल सबस्क्राईबचं चिन्ह आहे, ते सबस्क्राईब तुम्ही दाबलं की ते चॅनल सबस्क्राईब होतो। त्यानं काय होतं की तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतात। आणि सबस्क्राईबचं बटन तुम्ही जसं प्रेस करताल त्याचसोबत तिथं छोटीशी एक बेल आयकॉन तुम्हाला दिसेल, तर ती बेल आयकॉन ही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या जी मी व्हिडिओ टाकत असते तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येते। आणि सबस्क्राईब आणि लाईक करणं हे अगदी फ्रीमध्ये आहे। आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना पण ह्या जास्तीत जास्त शेअर करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।